Hi students, today I am going to start with next part of our topic, that is circulation. Circulation in animals. So firstly, you must know what is meaning of circulation. Circulation, that is movement in a regular or in circular flow, that is known as a circulation. Circulation particularly, it is useful for transport of number of things in case of animals. Particularly it is for the purpose of exchange of material, such as for transport of oxygen, transport of nutrients from surrounding inside the body, again for removing the carbon dioxide, nitrogenous waste matter such as urine, as well as some other metabolic waste product. For transport of these things, a transportation system, it is there in all organism, that is from unicellular organism to multicellular organism. In all organism, a transporting system, it is there, because there is a need of exchange of material between organism and their surrounding, or between the cells of the organism, between the different parts of body of the organism. Exchange of different type of material, it is necessary there. And for exchange of all these things, a system, it is working there in all organism, particularly in all animals, that is a circulation, or that is a circulatory system. This circulatory system in lower category animals, such as in unicellular organism, for example, in case of amoeba, in case of paramecium, those animals, particularly the exchange of material takes place between the surrounding water and the cell and the body of animal, body of that organism. So there is, in case of such animal, there is no special type of circulatory system. Such type of special circulatory system, it is not found there. त्यामुळे तुम्हाला अमीबा किंवा पॅरामसियम यासारखे एकदम खालच्या वर्गातल्या प्राण्यांमध्ये आपण पाहिलं तर सर्क्युलेटरी सिस्टीम नाही आहे. त्यानंतर आपण पुढे जर इन्व्हर्टिब्रेटमधले काही ॲनिमल पाहिले, फॉर एक्झाम्पल स्पॉन्जेस असतील पोरीफेरामधले, किंवा काही सिलेंट्रेट्स असतील, किंवा काही पर्टिक्युलरली फ्लॅट वर्म्स असतील, या प्राण्यांमध्ये सुद्धा अतिशय इनॲक्टिव्ह आणि सिम्पल टाईपची सर्क्युलेटरी सिस्टीम आहे. कारण यांच्यामध्ये सुद्धा पर्टिक्युलर एक्सचेंज ऑफ मटेरियल जे घडतं ते साध्या सिम्पल डिफ्युजन मेथडनं घडत असतं. त्यामुळे खालच्या वर्गातल्या प्राण्यांमध्ये आढळणारी ही सर्क्युलेटरी सिस्टीम इनॲक्टिव्ह पद्धतीची आणि सिम्पल पद्धतीची पाहायला मिळते. पण जसजसं आपण वरच्या वर्गात जातो, इन हायर इन व्हर्टिब्रेट ॲनिमल्स ॲज वेल ॲज इन ऑल व्हर्टिब्रेट ॲनिमल्स, सर्क्युलेटरी सिस्टीम इट इज देअर, वेल डेव्हलप्ड सर्क्युलेटरी सिस्टीम इज देअर. And main circulating fluid in case of those animal, it is blood and the lymph. Tama blood carry karnari ji system hai tala apun blood vascular system ase ya thikani mhanar ahot. Ani hi blood vascular system kiwa apun blood circulatory system ha shabd ya thikani vaparnar ahe. Circulatory system or blood vascular system, which is again of different types in those higher invertebrate animals and all vertebrate animals. This circulatory system, it is of two different type, that is open type of blood vascular system and closed type of blood vascular system. Open and closed, these are the two basic types of circulatory system. Now what is difference between this open and closed circulatory system, you have to study here. Yamadha tumhala सर्क्युलेटरी सिस्टीमचे हे प्रामुख्याने दोन प्रकार पडले, एक ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम आणि क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम. हे दोन टाईप तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. आता या दोन्हीमध्ये काय डिफरन्सेस आहेत, ओपन कुणाला म्हणायचं, क्लोज्ड कुणाला म्हणायचं, या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या पाहिजेत. आणि काही वेळेला मग या दोन्हीमधला डिफरन्स विचारला जाईल, किंवा कोणत्याही पद्धतीचे प्रश्न विचारले तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या पाहिजेत. नाव ऑब्झर्वर, ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम. Open circulatory system is particularly present in animals which are small creatures. तुम्हाला असं पाहायला मिळेल की ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम असणारे प्राणी शक्यतो आकाराने लहान आहेत, आणि त्यामुळे त्या सिस्टीममध्ये ब्लड जे
कॅरी होतं, ट्रान्सपोर्ट होतं, त्याचं डिस्टन्स फार कमी असतं किंवा अंतर कमी असतं, कारण बॉडीचं साईज लहान असल्यामुळं ब्लड तिथल्या तिथेच ट्रान्सपोर्ट होतं किंवा ते कॅरी केले जातं. त्यामुळं अशा ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम आढळणारे प्राणी हे प्रामुख्याने आकाराने लहान असतात, स्मॉल क्रिएचर असताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर इतर ज्या गोष्टी आपल्याला यामध्ये पाहायला मिळतील त्या या पद्धतीने आहेत. ओपन सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये तुम्हाला इथं जे एक्झाम्पल आपण या डायग्रॅमच्या माध्यमातून पाहतो आणि ते एक्झाम्पल आहे, इथली जी ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम आहे ती कॉक्रोचमधली आहे. कॉक्रोच इट इज वन ऑफ द इनव्हर्टिब्रेट ऑर नॉन कॉर्डेट ॲनिमल आर्थ्रोपोड्यामध्ये येणारा, कारण ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम इट इज मेनली फाउंड इन आर्थ्रोपोडन अँड मोल्युस्कन ॲनिमल्स. आर्थ्रोपोडामध्ये इन्सेक्टमध्ये, क्रॅबमध्ये, प्रॉनमध्ये, लॉबस्टरमध्ये, कॉक्रोचमध्ये, अशा पद्धतीनं आर्थ्रोपोडामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये ही तुम्हाला ओपन सर्क्युलेटरी सिस्टीमच पाहायला मिळेल. आणि मोल्युस्कामध्ये सुद्धा, मोल्युस्कामध्ये बायव्हॉल्व आहे किंवा पायला आहे, या ॲनिमलमध्ये जी सिस्टीम पाहायला मिळते सर्क्युलेटरी सिस्टीम ती ओपन टाईपची आहे. त्यामुळं एक्झाम्पल एखादं तुम्हाला दिलं आणि त्याच्यामध्ये कोणती सर्क्युलेटरी सिस्टीम आहे असा जरी प्रश्न विचारला तरी तुम्हाला त्याची एक्झाम्पल माहीत पाहिजे. आणि फायलम कोणते विचारले तर आर्थ्रोपोडामध्ये आणि मोल्युस्कामध्ये तुम्हाला ही ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम पाहायला मिळते. आता या ओपन सर्क्युलेटरी सिस्टीमचं वैशिष्ट्य काय आहे बघा, याची वैशिष्ट्य जी तुम्हाला पाहायला मिळतात त्यामध्ये तुम्हाला असं बघायला मिळेल की या सिस्टीममध्ये पर्टिक्युलरली ब्लड इज प्रेझेंट पार्टली इन ब्लड वेसल, पार्टली इन बॉडी कॅव्हिटी अँड पार्टली इट इज प्रेझेंट इफ हार्ट इज प्रेझेंट देअर. त्यामुळे या सिस्टीममध्ये तुम्हाला ब्लड नेमकं कोणत्या ठिकाणी पाहायला मिळते तर काही अंशी, पार्टली हा शब्द मी वापरला, काही अंशी ते ब्लड वेसलमध्ये आहे, ब्लड वेसल अगदी लहान दिसतं आहे तिथे तुम्हाला तर लक्षात येईल. या कॉक्रोचमधली जी ब्लड वेसल आहे ती आओर्टा, अँटिरियर आओर्टा हीच त्याची ब्लड वेसल आहे. कॉक्रोचमध्ये 13 चेंबर्ड हार्ट आहे. प्रत्येक कप्प्यामध्ये हे जे कोनिकल स्ट्रक्चर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते हे प्रत्येक कोनिकल स्ट्रक्चर म्हणजे त्याचं हार्ट आहे. सर्वात जास्त कप्पे असणारा हार्ट कुठल्या प्राण्यात आहे असा एखादा प्रश्न तुम्हाला विचारला तर तो कॉक्रोचमध्ये आहे. आणि ते किती चेंबर आहेत विचारलं तर ते 13 आहेत. 13 चेंबर्ड हार्ट इट इज प्रेझेंट इन कॉक्रोच. त्यामुळे याच्यामध्ये काही अंशी हे ब्लड व्हेसलमध्ये आहे तर काही अंशी हे असणाऱ्या हार्टमध्ये आहे, तर उरलेलं सगळं ब्लड हे रिकाम्या असणाऱ्या पोकळ्यांमध्ये, सिलोममध्ये. बॉडी कॅव्हिटीसाठी सिलोम हा शब्द वापरला जातो आणि ॲनिमलचं विभाजन आपण सिलोम आहे की नाही याच्यावरून वेगवेगळ्या गटामध्ये केले 11वीच्या क्लासिफिकेशनमध्ये, की बॉडी कॅव्हिटी, ट्रू बॉडी कॅव्हिटी इज प्रेझेंट दोज ॲनिमल्स आर नोन एज सिलोमेट, इफ फॉल्स बॉडी कॅव्हिटी इज प्रेझेंट दे आर नोन एज सिलो सिलोमेट ॲनिमल अँड इन सम ॲनिमल सिलोम इज ॲब्सेंट. तर आता जर बॉडी कॅव्हिटी असेल तर या ठिकाणी बॉडी कॅव्हिटी आहे या आर्थ्रोपोडन ॲनिमलमध्ये, पर्टिक्युलरली या कॉक्रोचमध्ये तुम्हाला पाहायला मिळते की बॉडी कॅव्हिटी इट इज प्रेझेंट देअर बट इट इज फिल्ड बाय ब्लड. सो सच टाईप ऑफ बॉडी कॅव्हिटी इट इज नोन ॲज हिमोसील. त्यामुळे या प्राण्यांमध्ये हिमोसील आहे, ब्लड हे मोकळ्या कॅव्हिटीत आहे, काही अंशी ते ब्लड वेसलमध्ये, काही अंशी हार्टमध्ये असताना पाहायला मिळते. त्यामुळे ब्लड हे सर्व भागात तुम्हाला विखुरलेलं दिसेल. इट इज नॉट रेस्ट्रिक्टेड इन पर्टिक्युलर रिजन, इन पर्टिक्युलर वेसल, इन पर्टिक्युलर पार्ट. इट इज प्रेझेंट इन बॉडी कॅव्हिटी, सम पार्ट ऑफ ब्लड इज ऑल्सो प्रेझेंट इन ब्लड वेसल अँड सम पार्ट इज प्रेझेंट इन हार्ट ऑल्सो. तर हे या ओपन सर्क्युलेटरी सिस्टीमचं हे वैशिष्ट्य. दुसरी वैशिष्ट्य तुम्हाला या ओपन सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये जी पाहायला मिळतात त्यामध्ये तुम्हाला असं पाहायला मिळेल की इन केस ऑफ ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम द रेस्पिरेटरी पिगमेंट दॅट इज हिमोग्लोबिन इट इज डिझॉल्व्ड इन प्लाझ्मा अँड पर्टिक्युलरली रेड ब्लड सेल्स दॅट इज आरबीसीज दे आर ॲब्सेंट देअर बिकॉज ऑफ दॅट. इन केस ऑफ सच ॲनिमल्स ब्लड इट इज कलरलेस ऑर इट इज व्हाईट. ब्लड कलरलेस आहे किंवा ते व्हाईट आहे कारण याच्यामध्ये एकतर HB हिमोग्लोबिन जे आहे ते हिमोग्लोबिन इथं तुम्हाला प्लाझ्मामध्ये डिझॉल्व्ह झालेल्या स्वरूपातच पाहायला मिळेल आणि RBC वेगळ्या नाहीच आहेत त्यामुळं ब्लड हे त्याचं कलरलेस आहे. आता विशिष्टनी ठराविक अशी जागा ब्लड फ्लो होण्यासाठी नसल्यामुळं फ्लो ऑफ ब्लड इट इज स्लो वन, वेलॉसिटी ऑफ ब्लड फ्लो इट इज ऑल्सो लेस वन, वेलॉसिटीसुद्धा लेस आहे. त्यानंतर ब्लड फ्लो होण्याची गतीसुद्धा कमी आहे अँड ब्लड फ्लो इज अंडर लो ब्लड प्रेशर. ब्लड जे फ्लो होत आहे ते अंडर लो ब्लड प्रेशर या ठिकाणी आपल्याला ब्लड फ्लो झालेलं पाहायला मिळतं. तर ही या ओपन सर्क्युलेटरी सिस्टीमची
वैशिष्ट्य आहेत की ज्याच्यामध्ये ब्लड हे कलरलेस आहे, ब्लड फ्लो हा स्लो आहे आणि ब्लड फ्लोची व्हेलॉसिटी ही कमी आहे आणि त्याचबरोबर ब्लड फ्लो अंडर लो ब्लड प्रेशर हा ब्लड फ्लो झालेला आपल्याला पाहायला मिळतो. सो मोर इफिशियंट नसणारी, जास्त कार्यक्षम नसणारी अशी जी सर्क्युलेटरी सिस्टीम आहे ती सर्क्युलेटरी सिस्टीम ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम म्हणून आपण या ठिकाणी पाहिली आणि ती पाहायला मिळते ते पर्टिक्युलर नॉन कॉर्डेट किंवा इनव्हर्टिब्रेट प्राण्यांमध्ये आणि फायलम आर्थ्रोपोडा आणि मोलिस्कामध्ये आढळणाऱ्या प्राण्यांमध्ये आपल्याला या पद्धतीची ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम पाहायला मिळते. त्यानंतर दुसरा प्रकार जो येतो सर्क्युलेटरी सिस्टीमचा, ती सिस्टीम आहे क्लोज्ड सर्क्युलेटरी सिस्टीम. आणि याच्यासाठी मी एक्झाम्पल नॉन कॉर्डेटमधलं घेतलेलं आहे. या ठिकाणी नॉन कॉर्डेटमध्ये एक्झाम्पल आहे अनेलिडा, फायलम अनेलिडामधलं अर्थवर्मचं. फायलम अनेलिडामध्ये अर्थवर्ममध्ये आता आपण पाहतो की इन हायर इनव्हर्टिब्रेट ॲनिमल्स, हायर इनव्हर्टिब्रेट ॲनिमल फ्रॉम आर्थ्रोपोडा, आर्थ्रोपोडा फायलमपासूनच्या पुढच्या सर्व प्राण्यांमध्ये आपल्याला या पद्धतीनं क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम पाहायला मिळते. क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम या पुढच्या प्राण्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळते की ज्यामध्ये पर्टिक्युलर अनेलिडा आहे, अनेलिडन ॲनिमलमध्ये प्रामुख्याने आपल्याला ही क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम पाहायला मिळते आणि उरलेल्या सर्व व्हर्टिब्रेट ॲनिमलमध्ये आपल्याला क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम पाहायला मिळते. या क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये काय दिसते पहा, अर्थवर्ममध्ये तुम्हाला ह्या ब्लड वेसल दिसतील आणि असेसरी हार्ट्स दिसतात ब्लड वेसलला जोडणारे. डॉर्सल ब्लड वेसल, व्हेंट्रल ब्लड वेसल ह्या प्रामुख्याने ब्लड वेसल आहेत की थ्रू विच ब्लड पासेस देअर. ब्लड पास करण्यासाठी, ब्लड कॅरी करण्यासाठी एक विशिष्ट अशा ब्लड वेसल्स आहेत. डॉर्सल बाजूला असणारी तिला डॉर्सल असं म्हणतात. याचा अभ्यास तुम्हाला करायचा नाही आहे, तुम्हाला या सर्क्युलेटरी सिस्टीमचा, अर्थवर्मच्या सर्क्युलेटरी सिस्टीमचा अभ्यास नाही आहे. क्लोज्ड सर्क्युलेशन कसं असतं ते दाखवण्यासाठी आपण ही डायग्रॅम इथं पाहतो आहे. अन्यथा तुम्हाला याची डायग्रॅम, या अर्थवर्मच्या क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीमची डायग्रॅम काढायची नाही आहे किंवा त्याच्यावर कुठे प्रश्न पण विचारला जाणार नाही आहे. आपल्याला क्लोज सर्क्युलेशन काय असतं याच्यासाठी हे एक एक्झाम्पल आपण या ठिकाणी पाहतो आहे की सर्व व्हर्टिब्रेट प्राण्यांच्यामध्ये आपल्याला क्लोज सर्क्युलेशन बघायला मिळतं आणि अनेलिडामध्ये नॉन कॉर्डेटच्या किंवा इनव्हर्टिब्रेट प्राण्यांमधल्या अनेलिडामध्ये तुम्हाला या पद्धतीची क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम बघायला मिळते की ज्यामध्ये काय असतं, ब्लड फ्लोज ओनली थ्रू ब्लड वेसल्स अँड ब्लड वेसल्स आर पर्टिक्युलरली आर्टरीज, देन द कॅपिलरीज अँड व्हेन्स. या प्रकारच्या ब्लड वेसल या प्राण्यांमध्ये असतात. आर्टरीज डिवाईड झाले की आर्टेरियोल्स तयार होतात. आर्टेरियोल्स पुन्हा पुन्हा विभागले छोट्या ब्रँचेसमध्ये ऑर्गनपर्यंत पोहोचण्यासाठी की कॅपिलरीज तयार होतात. कॅपिलरीज आपण पुढे पाहणार आहोत आणि एकदा कॅपिलरीज युनाईट झाल्या की व्हेन्यूज तयार होतात आणि व्हेन्यूज एकत्र आले की व्हेन्स. त्यामुळे आर्टरी, व्हेन आणि कॅपिलरी याच्यामध्येच आणि हार्ट याच्यामध्येच जर ब्लड फ्लो होत असेल तर अशा सिस्टीमला क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम असं म्हटलं जातं. द क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम इट वॉज फर्स्टली ऑब्झर्व बाय अँड फर्स्टली डेमॉन्स्ट्रेटेड बाय सायंटिस्ट विल्यम हार्वे. विल्यम हार्वेंच्या मते ब्लड हे असं लिक्विड आहे की जे स्टेबल नाही, जे सतत कंटिन्युअस फ्लो होत राहतं, सर्क्युलेट होत राहतं फ्रॉम हार्ट टू बॉडी ऑर्गन आणि बॉडी ऑर्गन टू हार्ट, या त्याच्या सतत फिरण्यालाच सर्क्युलेशन असं म्हणतात. आणि अशा पद्धतीनं क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीमचा अभ्यास पहिल्यांदा करणारा शास्त्रज्ञ तो म्हणजे विल्यम हार्वे हा आपल्याला पाहायला मिळतो. आता या क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीमची दुसरी वैशिष्ट्य काय बघा, बॉडी कॅव्हिटी, इन बॉडी कॅव्हिटी एनी ड्रॉप, सिंगल ड्रॉप ऑफ ब्लड इज नॉट प्रेझेंट देअर. बॉडी कॅव्हिटीमध्ये ब्लड अजिबात नाही आहे. जे ब्लड आहे ते ब्लड वेसलमध्ये आयदर किंवा हार्टमध्ये आपल्याला असताना पाहायला मिळते. हार्टकडून ब्लड वेसलमार्फत ऑर्गनला जाईल, ऑर्गनकडून ब्लड वेसलमार्फतच हार्टला पंप केले जाईल. अशा पद्धतीची बंदिस्त अशी सिस्टीम, म्हणून त्याला क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम असं म्हटलेलं आहे. या क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीमचं वैशिष्ट्य आणि असं आहे, ऑर्गन्स दे आर नॉट इन डायरेक्ट कॉन्टॅक्ट विथ ब्लड. इनडायरेक्ट कॉन्टॅक्ट त्याचा, ऑर्गनला जर काही न्यूट्रियंट सप्लाय करायचे असतील तर ते कॅपिलरीमार्फत केले जातात. परंतु ओपन सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये मात्र तसं नाही. ओपन सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये आपल्याला पाहायला मिळतं की ऑर्गन्स, टिश्यूज दे आर डायरेक्टली बाथ इन टू ब्लड, दे आर इन डायरेक्ट कॉन्टॅक्ट विथ ब्लड. असं असतं की ओपन सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये सगळे ऑर्गन ब्लडमध्ये डुंबत आहेत, अशा पद्धतीचं सिच्युएशन असतं. ब्लडमध्ये पूर्ण ते बुडून गेलेले असतात,
सगळं सभोवती सगळं ब्लड असतं त्याच्यामध्ये. तसं क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये नाही आहे. क्लोज सिस्टीममध्ये कोणताही ऑर्गन किंवा कोणताही टिश्यू कोणती सेल डायरेक्ट ब्लडच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही, ती इनडायरेक्ट ब्लडच्या कॉन्टॅक्टमध्ये. आणि क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीममधलं ब्लड हे रेड आहे कारण हिमोग्लोबिन नावाचं जे रेस्पायरेटरी पिगमेंट आहे ते आरबीसीमध्ये आहे. म्हणजे क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम असणाऱ्या प्राण्यांमध्ये रेड ब्लड सेल आहे, आरबीसी आहे, आणि त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन आहे, त्यामुळे त्यांचं ब्लड पण रेड असतं. ब्लड वाहण्याची पद्धती, ब्लड फ्लो इज फास्ट वन, इट इज रॅपिड वन. ब्लड फ्लो इज अंडर हायर व्हेलॉसिटी अँड इट इज अंडर हायर प्रेशर. त्यामुळे हायर प्रेशर खाली हा ब्लड फ्लो होताना आपल्याला या सिस्टीममध्ये दिसतो. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला ओपन सर्क्युलेटरी सिस्टीमसाठीचा पण एक्झाम्पल कॉक्रोचमधली सर्क्युलेटरी सिस्टीम पाहिली आणि क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीमचं एक्झाम्पल म्हणून आपण अर्थवर्ममधलीही सर्क्युलेटरी सिस्टीम पाहिली. तर या ठिकाणी आपल्याला या दोन प्रकार सर्क्युलेटरी सिस्टीमचे, ओपन सर्क्युलेशन आणि क्लोज सर्क्युलेशन, ह्या दोन गोष्टी पाहायला मिळतात. परीक्षेत तुम्हाला बऱ्याचदा यावरती डिफरन्स पण विचारला जातो की काय डिफरन्स आहे ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम आणि क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये. जसं मी आत्ता तुम्हाला एक्सप्लेन केलं त्याच पद्धतीनं तुम्हाला हा डिफरन्स इथं ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम आणि क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम याच्यामध्ये पाहायला मिळतो की ओपन सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये पर्टिक्युलरली ब्लड फ्लो पार्टली थ्रू ब्लड वेसल, पार्टली थ्रू ओपन स्पेसेस, आणि इकडे क्लोजरमध्ये मात्र ब्लड फ्लो इज ओनली थ्रू द क्लोज ब्लड वेसल्स बघायला मिळतो. ओपन सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये तुम्हाला कॅपिलरीज किंवा वेन्स पाहायला मिळत नाहीत. क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये आर्टरीज, वेन्स, कॅपिलरीज पाहायला मिळतात. ओपन सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये तुम्हाला एक्सचेंज ऑफ मटेरियल, पर्टिक्युलरली ऑक्सिजन असेल, कार्बन डायऑक्साईड असेल किंवा काही न्यूट्रियंट्स असतील, नायट्रोजनस वेस्ट प्रॉडक्ट असतील, ह्यांच्यामध्ये जी देवाणघेवाण आहे या सगळ्या घटकांची, ही देवाणघेवाण डायरेक्ट ब्लड आणि टिश्यू सेल यांच्यामध्ये डायरेक्ट होत असते. परंतु क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये या सर्व घटकांची देवाणघेवाण इनडायरेक्टली थ्रू कॅपिलरी वॉल होत असते, डिफ्युजनच्या माध्यमातून किंवा ॲक्टिव ट्रान्सपोर्ट या माध्यमातून वगैरे. त्यानंतर तुम्हाला सर्क्युलेटरी सिस्टीमचा फोर्स किंवा त्याचा ब्लड फ्लो हा स्लो दिसतो, ओपन सर्क्युलेटरी सिस्टीमचा तो हाय दिसतो. या पद्धतीनं आपण ओपन आणि क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम याच्यामधला डिफरन्सही मी तुम्हाला इथं एक्सप्लेन केला. आणि त्यानंतर तुम्हाला या सर्क्युलेटरी सिस्टीमचा पुढचा भाग बघायला मिळतो आणि पुढचे टाईप त्याचे बघायला मिळतात. या क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीमचं पुन्हा विभाजन झालेलं आहे, दोन गटामध्ये त्याचं विभाजन झालं आहे. आणि हे दोन गट किंवा दोन प्रकार, दोन टाईप, म्हणजे क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीमचे जे दोन टाईप येतात त्याच्यामध्ये सिंगल सर्क्युलेशन आणि दुसरा जो येतो तो म्हणजे डबल सर्क्युलेशन, हे प्रकार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे क्लोज सर्क्युलेशनमध्ये आपल्याला सिंगल सर्क्युलेशन आणि डबल सर्क्युलेशन हे पाहायला मिळतं. सिंगल सर्क्युलेशन पर्टिक्युलरली इट इज फाउंड इन फिशेस. फिशमध्ये तुम्हाला सिंगल सर्क्युलेशन बघायला मिळतं. व्हॉट इज सिंगल सर्क्युलेशन? तर सिंगल सर्क्युलेशन म्हणजे काय बघ, पहा, फ्लो ऑफ ब्लड ओनली वन्स थ्रू हार्ट ड्युरिंग वन सायकल, दॅट इज नोन ॲज सिंगल सर्क्युलेशन. की यामध्ये तुम्हाला असं पाहायला मिळेल की ब्लड फ्लो होत असताना हार्टमधून एकदाच पास होतं एका सायकलमध्ये, सिंगल सर्क्युलेशन सायकलमध्ये. सिंगल सर्क्युलेशनमध्ये आपल्याला एकदाच जर हृदयातून ब्लड पास झालं तर आपण त्याला सिंगल सर्क्युलेशन असं म्हणणार आहे. या ठिकाणी कसं होते बघा, ब्लड फ्लो कसा होतो आहे, तर इथे तुम्हाला पाहायला मिळते की देर इज अ डिऑक्सिजनेटेड ब्लड, इट फ्लोज फ्रॉम हार्ट टू द गिल्स फॉर ऑक्सिजनेशन. नाउ दॅट ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरीड बाय ब्लड वेसल टुवर्ड्स द डिफरंट बॉडी ऑर्गन्स, डिफरंट बॉडी पार्ट्स, विच आफ्टरवर्ड्स गेट डिऑक्सिजनेटेड. दॅट डिऑक्सिजनेटेड ब्लड इट इज कॅरीड बाय व्हेन टुवर्ड्स द हार्ट. सो फ्रॉम हार्ट टू गिल्स, गिल्स टू बॉडी ऑर्गन, बॉडी ऑर्गन टू हार्ट. सो देर इज फ्लो ऑफ ब्लड सिंगल टाइम थ्रू हार्ट, सो इट इज नोन एज अ सिंगल सर्क्युलेशन. यामध्ये हार्टमधून जाणारं ब्लड आहे ते डिऑक्सिजनेटेड टाईप्स आहे, त्यामुळं फिशमधल्या हार्टला व्हेनस हार्ट असं शब्द वापरला जातो. कारण ब्लड जे हार्टमधून पंप केलं जातं ते डिऑक्सिजनेटेड असतं, म्हणून फिशच्या हार्टला व्हेनस हार्ट हा शब्द वापरला जातो. एकदाच हृदयातून ब्लड पास होतं म्हणून या सिस्टीमला सिंगल सर्क्युलेटरी सिस्टीम
किंवा या सर्क्युलेशनला सिंगल सर्क्युलेशन हा शब्द या ठिकाणी वापरलेला आहे. आता डबल सर्क्युलेशन हा दुसरा प्रकार येतो क्लोजर सर्क्युलेशनचा. की डबल सर्क्युलेशन कशाला म्हणायचं, त्याची जर डेफिनेशन तुम्हाला विचारली तर फ्लो ऑफ ब्लड थ्रू हार्ट ट्वाईस ड्युरिंग वन सायकल, दॅट इज डबल सर्क्युलेशन. एक सायकल पूर्ण करत असताना हृदयातून दोन वेळा जर ब्लड पास होत असेल तर अशा सर्क्युलेशनला डबल सर्क्युलेशन म्हणायचं. एक सायकल पूर्ण करत असताना दोन वेळा हृदयातून ब्लड पास होणं म्हणजे डबल सर्क्युलेशन. आणि अशा पद्धतीचं डबल सर्क्युलेशन मॅनमध्ये आहे, बर्ड्समध्ये आहे, उरलेल्या सर्व व्हर्टिब्रेट ॲनिमलमध्ये, इतर व्हर्टिब्रेट ॲनिमलमध्ये, पर्टिक्युलरली बर्ड्समध्ये, मॅमल्समध्ये इन्क्लुडिंग मॅन तुम्हाला डबल सर्क्युलेशन पाहायला मिळतं. की ज्यामध्ये हृदयातून दोन वेळा ब्लड पास होतं म्हणून ह्याला डबल सर्क्युलेशन असं म्हणतो आहे. आता यातल्या आपण आर्टरीज व्हेन्स पुढे मी तुम्हाला ब्लड व्हेसल शिकवणार आहे तेव्हा डिटेल सांगणारच आहे. पण पहिल्यांदा तुमच्या सिलेबसमध्ये दिलेल्या भागामध्ये तुम्हाला या ठिकाणी ओपन क्लोज सर्क्युलेशन आणि क्लोज सर्क्युलेशनचे दोन प्रकार, सिंगल आणि डबल सर्क्युलेशन सुरुवातीला शिकायचे आहे. त्यासाठी मी सुरुवातीला हे एक्सप्लेन करायला लागले की डबल सर्क्युलेशनमध्ये तुम्हाला काय पाहायला मिळते बघा. डिऑक्सिजनेटेड ब्लड कॅरीड बाय पल्मोनरी आर्टरी टुवर्ड्स द लंग्स फॉर ऑक्सिजनेशन. काय होतं बघा, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते की हार्ट इज फोर चेंबर अँटीरियर. आता पुढे आपण हार्टचं सगळं डिटेल शिकणारच आहोत. हृदयाला चार कप्पे आहेत, वरचे दोन टू ॲट्रिया म्हणायचं, राईट अँड लेफ्ट. खालचे दोन कप्पे आहेत, राईट अँड लेफ्ट व्हेंट्रिकल्स. राईट पार्ट जो आता इथं ब्ल्यू कलरमध्ये तुम्हाला दिसतोय पर्टिक्युलर, हा ब्ल्यू कलरचा जो भाग आहे त्या सगळ्या राईट पार्टमध्ये डिऑक्सिजनेटेड ब्लड आहे. आणि रेड कलरचा जो लेफ्ट पार्ट दिसतो याच्यामध्ये सगळं ऑक्सिजनेटेड ब्लड आहे. आता ब्लड कसं कशा पद्धतीनं पंप केलं जाते याचे डिटेल पुढेही आपल्याला शिकायचे आहेत. परंतु पर्टिक्युलरली आता इथे डबल सर्क्युलेशनमध्ये शिकत असताना तुम्हाला असं पाहायला मिळते की ते दोन डिफरंट सर्किट्स पाहायला मिळतात, एक पल्मोनरी सर्किट आणि दुसरं सिस्टेमिक सर्किट. पल्मोनरी सर्किटमध्ये काय कसं ते सर्किट पूर्ण होते, तो फ्लो कसा पूर्ण होते, फ्लो ऑफ ब्लड फ्रॉम हार्ट टू लंग अँड लंग टू हार्ट. ब्लड इथून निघणारे लंगमधून निघणारे ब्लड कोणतं आहे, डिऑक्सिजनेटेड वन. दॅट डिऑक्सिजनेटेड ब्लड कॅरीड बाय पल्मोनरी आर्टरी टुवर्ड्स द लंग. जी पल्मोनरी आर्टरी एक अपवादात्मक आर्टरी आहे की जी अशुद्ध रक्त कॅरी करणारी आहे, ती जाते फुफ्फुसांना म्हणजे लंग्सला. लंग्समध्ये गेलं की ब्लडमध्ये ऑक्सिजन मिसळला म्हणजे त्याचं ऑक्सिजनेशन झालं. ऑक्सिजनेशनसाठी तर ब्लड लंगला सप्लाय केलं जातं बाय पल्मोनरी आर्टरी. परंतु हृदयातून निघणाऱ्या राईट ॲट्रियममधून निघणारं ब्लड हे असताना डिऑक्सिजनेटेड असतं, ते लंगकडे कॅरी केलं जातं. आता लंगला गेल्यानंतर ते ऑक्सिजनेटेड झालेलं ब्लड पल्मोनरी व्हेन मार्फत, एक अपवादात्मक व्हेन आहे की जी शुद्ध रक्त कॅरी करते, ती व्हेन शुद्ध रक्त कॅरी करणारी ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करणारी व्हेन फुफ्फुसापासून निघते आणि हृदयाच्या लेफ्ट ॲट्रियममध्ये जाऊन ओपन होते. त्यामुळे ब्लड इथून पंप झालं फुफ्फुसांना गेलं, फुफ्फुसामधून आलं हृदयात आलं, हा एक वे झाला, हे एक सर्किट पूर्ण झालं. फ्लो ऑफ ब्लड फ्रॉम हार्ट टू लंग अँड लंग टू हार्ट, त्याला म्हणायचं पल्मोनरी सर्क्युलेशन ऑफ पल्मोनरी सर्किट. आणि दुसरं जे सर्किट किंवा दुसरा जो फ्लो आहे, दुसरा वे जो आहे, दुसरं जे सर्किट आहे ते आहे सिस्टेमिक सर्किट. आता सिस्टेमिक कशाला शब्द वापरले बघा, फ्लो ऑफ ब्लड फ्रॉम हार्ट टू बॉडी ऑर्गन अँड बॉडी ऑर्गन टू अगेन हार्ट. आता हार्टकडून बॉडी ऑर्गनला जाणारं ब्लड कोणतं आहे, इट इज ऑक्सिजनेटेड. कॅरी कोण करणार आहे, तर पर्टिक्युलरली आवर्टामधून ते कॅरी केले जाईल. आवर्टा कॅरी करतं ऑक्सिजनेटेड ब्लड. ऑक्सिजनेटेड ब्लड घेऊन हे तुम्हाला आवर्टा निघालेली दिसते. ह्या आवर्टाच्या वेगवेगळ्या ब्रँचेस बॉडीच्या डिफरंट ऑर्गनला, पार्टला ब्लड सप्लाय करतात. बॉडीमधून तयार झालेलं पुन्हा डिऑक्सिजनेटेड ब्लड घेऊन ही जी व्हेन आहे ती व्हेन पुन्हा जाऊन राईट ॲट्रियममध्ये ओपन होते. त्यामुळे ऑक्सिजनेटेड ब्लड आर्टरी बॉडी ऑर्गनला सप्लाय करते आणि डिऑक्सिजनेटेड ब्लड व्हेन नेऊन हार्टला देते. त्यामुळं हार्ट टू ऑर्गन, ऑर्गन टू हार्ट हा जो फ्लो आहे, हे जे सर्किट आहे त्याला म्हणायचं सिस्टेमिक सर्क्युलेशन. त्या भागाला म्हणायचं सिस्टेमिक सर्क्युलेशन. सो पल्मोनरी सर्क्युलेशन अँड सिस्टेमिक सर्क्युलेशन टू डिफरंट पार्ट्स आर देअर अँड ब्लड फ्लोज ट्वाईस थ्रू हार्ट. बिकॉज ऑफ दॅट इट इज नोन एज अ डबल सर्क्युलेशन.
त्यामुळे याला डबल सर्क्युलेशन असं म्हणतात. आणि डबल सर्क्युलेशनमध्ये ऑक्सिजनेटेड डिऑक्सिजनेटेड ब्लड एकमेकापासून सेपरेट राहतात, कुठेही ऑक्सिजनेटेड डिऑक्सिजनेटेड ब्लड एकमेकामध्ये मिक्स होत नाही. हा डबल सर्क्युलेशनचा फायदा आहे आणि ही मोर इफिशियंट सिस्टीम आहे. थँक्यू.